हॅलो दोस्तों, मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये रिप्लेस ऑप्शनचा वापर कसा करता हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहे. मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये एक लिस्ट तयार केलेली आहे, ज्यामध्ये कॅन्डिडेट नेम लिस्ट, कॅन्डिडेट आय डी, कॅन्डिडेट नेम आणि कॅन्डिडेट ॲड्रेस टाईप केलेला आहे. पण आता समजा मला ज्या ज्या ठिकाणी कॅन्डिडेट शब्द लिहिलेला आहे त्या शब्दाच्या जागेवर समजा मला स्टुडंट शब्द जर टाकणे, तो आपण एक एक शब्दाला सिलेक्ट करून त्याला डिलीट करून त्या जागेवर आपण स्टुडंट शब्द टाईप करू शकता. पण बघा, हा काम जर आपल्याला थोडासा फास्टमध्ये जर करणे, तो आपण लक्षात ठेवा मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये रिप्लेस ऑप्शनचा वापर करून ज्या ज्या ठिकाणी कॅन्डिडेट शब्द आहे त्या ठिकाणी आपण काय करू शकता, स्टुडंट शब्द टाईप करू शकता. रिप्लेस ऑप्शनचा वापर करायसाठी होम टॅबचे एडिटिंग ग्रुपमधून फाइंड अँड सिलेक्टला क्लिक करा. त्याच्यामध्ये आपण रिप्लेसला क्लिक करू. रिप्लेस करायसाठी आपण लक्षात ठेवा कंट्रोल प्लस एच बटन हे दाबू शकता. रिप्लेसला क्लिक केल्यानंतर फाइंड अँड रिप्लेस डायलॉग बॉक्सची विंडो जेव्हा आपल्यासमोर ओपन होणार, त्याच्यामध्ये सर्वात पहिले जे शब्द आपल्याला बदलणे ते शब्द आपल्याला फाइंड व्हॉटमध्ये टाईप करणे. आता इथे मी टाईप करतो कॅन्डिडेट, आणि या शब्दाच्या जागेवर जे दुसरा शब्द आपल्याला टाकणे ते आपल्याला रिप्लेस विथमध्ये टाईप करणे. आता इथे मी टाईप करतो स्टुडंट. हे टाईप केल्यानंतर तुम्ही लक्षात ठेवा आपण जर समजा रिप्लेसला क्लिक केला तो फक्त एक शब्द बदलणार, आणि रिप्लेस ऑलला जर क्लिक केला तो या लिस्टमध्ये ज्या ज्या ठिकाणी कॅन्डिडेट शब्द टाईप केलेला आहे ते सर्व ठिकाणी स्टुडंट शब्द येणार. मग आपण आता रिप्लेस ऑलला क्लिक करू. रिप्लेस ऑलला क्लिक केल्यानंतर बघा, इथं तो आपल्याला सांगतो आहे ऑल डन वी मेट फॉर रिप्लेसमेंट. याच्यामध्ये कॅन्डिडेट शब्द चार ठिकाणी होता आणि त्या शब्दाला कट करून त्याच्या जागेवर आपण काय केलेलं आहे, स्टुडंट शब्द टाईप केलेला आहे. आता आपण याला ओके करू, आणि ओके केल्यानंतर आपण ह्या ऑप्शनला क्लोज करू. आता क्लोज केल्यानंतर तुम्ही बघू शकता का ज्या ज्या ठिकाणी कॅन्डिडेट शब्द होता ते सर्व ठिकाणी जे ना तो स्टुडंट शब्द आलेला आहे. तो असं आपण काय करू शकता, मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये रिप्लेस ऑप्शनचा वापर करून शब्दाला बदलू शकता.